नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ITI मशीन्स थेरी अँड प्रॅक्टिकल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या क्वेश्चन बँकच्या भाग 16मध्ये आपण अंतिम परीक्षेदृष्टीने महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यात NSQF लेवल 5च्या अभ्यासक्रमानुसार CBT एक्झाम 2022च्या दृष्टीने प्रश्नाची शृंखला पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे आपणास पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ओके, चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 1. व्हॉट इज द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट पिच डायमीटर ऑफ वर्म व्हील? अर्थात वर्म व्हीलच्या पिच डायमीटर कॅल्क्युलेट करण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरतात? याची करेक्ट ऑप्शन आहे DMZ. क्वेश्चन नंबर 2. Which gear drive is used for large speed reduction and torque transmission? अर्थात स्पीड वाढवण्यासाठी आणि टॉर्क ट्रान्समिशन करण्यासाठी कोणता गिअर ड्राईव्ह वापर केला जातो? याचे करेक्ट आन्सर आहे B. वर्म अँड वर्म व्हील. क्वेश्चन नंबर 3. व्हॉट इज πmz इन वर्म कॅल्क्युलेशन? अर्थात वर्म कॅल्क्युलेशनमध्ये πmz म्हणजे काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे C. लीड ऑफ वर्म. क्वेश्चन नंबर 4. व्हॉट इज द एलिमेंट मार्क्ड ॲज X? X हे काय दर्शवते? याचे करेक्ट आन्सर आहे C. ॲक्सियल पिच. क्वेश्चन नंबर 5. व्हॉट इज द यूज ऑफ स्प्लाइन ऑन शाफ्ट? अर्थात शाफ्टवर स्प्लाइनचा उपयोग काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे A. टू स्लाइड अलॉंग लॉन्गिट्युडिनली. क्वेश्चन नंबर 6. What is the arrangement number of keys and keyway form over the cylindrical shaft? अर्थात सिलेंड्रिकल शाफ्ट की अँड कीवेचा अरेंजमेंट नंबर काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B. स्प्लाइन. क्वेश्चन नंबर 7. व्हॉट इज मार्क्ड ॲज X? X हे काय दर्शवते? याचे करेक्ट आन्सर आहे C. रेडियल रन आउट. क्वेश्चन नंबर 8. विच मेथड इज सुटेबल फॉर वर्म व्हील मशीनिंग? अर्थात वर्म व्हील मशीनिंगसाठी कोणते मेथड योग्य आहे? याचे करेक्ट आन्सर आहे B. हॉबिंग. क्वेश्चन नंबर 9. व्हॉट इज मार्क्ड ॲज X? X हे काय दर्शवते? याचे करेक्ट आन्सर आहे B. पिच डायमीटर. क्वेश्चन नंबर 10. विच सरफेस ऑफ वर्म गिअर इज टर्म्ड ॲज थ्रोट? अर्थात वर्म गिअरच्या कोणत्या सरफेसला सेट थ्रोट म्हणतात? याचे करेक्ट आन्सर आहे C. कॉन्केव. क्वेश्चन नंबर 11. व्हॉट इज नॉर्मल पिच इन वर्म व्हील? अर्थात वर्म व्हीलमध्ये नॉर्मल पिच काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे ॲक्सियल पिच X कोसाइन ऑफ हेलिक्स अँगल. क्वेश्चन नंबर 12. व्हॉट इज द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट आउटसाइड डायमीटर ऑफ वर्म व्हील? अर्थात वर्म व्हीलचे आउटसाइड डायमीटर कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला काय आहे? याचे करेक्ट आन्सर आहे C. थ्रोट डायमीटर प्लस मॉड्यूल. क्वेश्चन नंबर 13. विच गिअर ड्राईव्ह इज यूज्ड टू कनेक्ट टू non-parallel non-intersecting shaft right angle to each other? याचे करेक्ट आन्सर आहे D. वर्म अँड वर्म व्हील. क्वेश्चन नंबर 14. कॅल्क्युलेट द लीड ऑफ वर्म इट्स मॉड्यूल इज 2 मिलीमीटर अँड सिंगल स्टार्ट. अर्थात लीड वर्क कॅल्क्युलेट करण्यासाठी त्याचे मॉड्यूल 2 मिलीमीटर अँड सिंगल स्टार्ट आहेत. याचे करेक्ट आन्सर आहे A. 6.28. क्वेश्चन नंबर 15. व्हॉट इज लीड ऑफ वर्म अपॉन πd इन वर्क कॅल्क्युलेशन्स? याचे करेक्ट आन्सर आहे B. लीड अँगल ऑफ वर्म. क्वेश्चन नंबर 16. व्हॉट इज 6 इन स्प्लाइन डिजिग्नेशन? 6/28/34 IS 2327. याचे करेक्ट आन्सर आहे B. नंबर ऑफ कीज. क्वेश्चन नंबर 17.
विच इज यूज्ड टू मेजर चॉर्डल थिकनेस ऑफ गिअर टीथ. अर्थात गिअर टीथचं चॉर्डल थिकनेस मोजण्यासाठी कोणता वापर केला जातो. याचे करेक्ट आन्सर आहे डी फ्लॅंज मायक्रोमीटर. क्वेश्चन नंबर 18. Calculate the pitch diameter of worm wheel having module 2 mm and number of teeth is 40. याचे करेक्ट आन्सर आहे बी 80. क्वेश्चन नंबर 19. व्हॉट इज मार्क्ड ॲज एक्स इन वर्म व्हील. अर्थात वर्म व्हीलमध्ये एक्स हे काय दर्शविते. याचे करेक्ट आन्सर आहे सी फेस अँगल. Question number 20. Which gear has the advantage of smooth operation, high speed range and more torque transmission. याचे करेक्ट ऑप्शन आहे सी स्पायरल बिवेल गियर. क्वेश्चन नंबर 21. Calculate pitch diameter for milling a bevel gear if module 3 mm and number of teeth 24. याचे करेक्ट आन्सर आहे सी 72. क्वेश्चन नंबर 22. कॅल्क्युलेट द डिडेंडम ऑफ बिवेल गिअर इफ मॉड्यूल इज 3 mm. अर्थात बिवेल गिअरसाठी डिडेंडम काढा जर मॉड्यूल 3 mm आहे. याचे करेक्ट आन्सर आहे डी 3.75 mm. क्वेश्चन नंबर 23. व्हॉट इज द टाईप ऑफ कॅम. अर्थात हा कोणत्या प्रकारचा कॅम आहे. याचे करेक्ट आन्सर आहे सी टो अँड वायपर कॅम. क्वेश्चन नंबर 24. विच टाईप ऑफ फॉलोअर नॉट ऑफन यूज्ड इन कॅम ड्राईव्ह. अर्थात कॅम ड्राईव्हमध्ये कोणत्या प्रकारचे फॉलोअर सहसा वापरत नाही. याचे करेक्ट आन्सर आहे बी नाईफ एज. क्वेश्चन नंबर 25. Which follower produce considerable side thrust between the follower and the guide. अर्थात कोणत्या प्रकारचा फॉलोअर अँड गाईड यापैकी साईड थ्रोट तयार करतो. याचे करेक्ट आन्सर आहे सी नाईफ एज फॉलोअर. क्वेश्चन नंबर 26. हाऊ फॉलोअर्स आर क्लासिफाईड इन कॅम्प. अर्थात फॉलोअरचे कॅममध्ये वर्गीकरण कसे केले जाते. याचे करेक्ट आन्सर आहे ए सेफ. क्वेश्चन नंबर 27. व्हॉट इज द नेम ऑफ कटर. कटरचे नाव काय आहे. याचे करेक्ट आन्सर आहे डी एंड मिल कटर. क्वेश्चन नंबर 28. विच मशीन इज यूज्ड टू कट हेलिकल ग्रूव्ह ऑन वर्कपीस. अर्थात जॉबवर हेलिकल ग्रूव्ह कट करण्यासाठी कोणत्या मशीनचा उपयोग करतात. याचे करेक्ट आन्सर आहे डी युनिव्हर्सल मिलिंग. क्वेश्चन नंबर 29. व्हॉट इज मार्क्ड ॲज एक्स. एक्स हे काय दर्शविते. याचे करेक्ट आन्सर आहे सी फेस अँगल. क्वेश्चन नंबर 30. विच गिअर इज क्लासिफाईड अकॉर्डिंग टू द टूथ सरफेस अँड यूज. अर्थात टूथ सरफेसचा उपयोग करून कुठल्या गिअरचे वर्गीकरण केले आहे. याचे करेक्ट आन्सर आहे डी बेव्हेल गिअर. क्वेश्चन नंबर 31. व्हॉट इज द नेम ऑफ गिअर. अर्थात गिअरचे नाव काय आहे. याचे करेक्ट आन्सर आहे सी बेव्हेल. क्वेश्चन नंबर 32. विच टाईप ऑफ बेव्हेल गिअर इज यूज्ड टू कनेक्ट शॉफ्ट दॅट आर ॲट an angle but not intersecting. अर्थात कोणत्या प्रकारचा बेव्हेल गिअर शॉफ्ट जोडण्यासाठी वापरला जातो की जो अँगलमध्ये आहे परंतु छेदत नाही. याचे करेक्ट आन्सर आहे बी हायपॉइड गिअर्स. क्वेश्चन नंबर 33. व्हॉट इज द मशीन एलिमेंट विच सरफेस इज ग्रूव्ह फॉर्म्ड टू प्रोड्यूस मोशन टू अनदर पार्ट फॉलोअर. याचे करेक्ट आन्सर आहे डी कॅम. क्वेश्चन नंबर 34. व्हॉट इज मार्क्ड ॲज एक्स. एक्स हे काय दर्शविते. याचे करेक्ट आन्सर आहे डी प्लेट कॅम. क्वेश्चन नंबर 35.
which element having a projecting part of the cam impart a reciprocating motion to the follower. अर्थात कॅमचा प्रोजेक्टिंग भाग असलेला कोणता घटक फॉलोअरचा परस्पर गती देतो. याचे करेक्ट आन्सर आहे डी लोब. क्वेश्चन नंबर 36. विच एलिमेंट ऑफ अ कॅम इज द डिस्टन्स ऑफ वन लोब विल राइज और लोअर द फॉलोअर ॲज द कॅम रिव्हॉल्व्स. अर्थात कॅमचा कोणता घटक एक कॅम अंतर फिरतो, जसे कॅम फिरतो म्हणून फॉलोअर वाढवितो किंवा कमी करतो. याचे करेक्ट आन्सर आहे सी राइज. क्वेश्चन नंबर 37. विच इज यूज्ड इम्पार्ट अ रेसिप्रोकेटिंग मोशन टू द फॉलोअर्स इन अ मशीन. अर्थात कोणत्या पार्टचा उपयोग मशीनमध्ये फॉलोअरला चालना देण्यासाठी केला जातो. याचे करेक्ट आन्सर आहे सी कॅम. Question number 38. Calculate the lift of the plate cam that has a rise of 15 millimeter in 90-degree rotation if the table lead screw has a pitch of 6 millimeter. याचे करेक्ट आन्सर आहे सी 60 millimeter. Question number 39. What is the formula to find angle of inclination of spindle to mill plate cam? याचे करेक्ट आन्सर आहे डी sin theta is equal to rise of the cam upon lead of table. ओके, धन्यवाद.